नमस्कार मित्रांनो, मी सुजित साठे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर आज काय झालं, आपण मसवडवरून येत असताना माझ्यापुढे एक स्विफ्ट गाडी होती. ती स्विफ्ट गाडीला अचानक एक हला नावाचा एक पक्षी आहे, तो आडवा आल्यामुळं तो पक्षी त्या गाडीला थटला आणि जागीच मरण पावला. तो पक्षी अशा प्रकारे होता. आपण त्याला घेऊन आलो, बघितलं जिवंत होतोय का, पण तो नाही झाला. तर त्याबद्दल एकच सांगणार मित्रांनो, जर तुम्ही गाडी चालवत असाल तर गाडी स्लो चालवत जावा. तुम्ही रस्त्यावर एकटे नसता, तुमच्याबरोबर अनेक प्राणी, माणसं, बरंच काय काय रस्त्यावर असतं. त्यामुळं गाडी हळू चालवत जावा. पक्षी काय वाचला नाही, पण त्याची खंत आहे मनात. चला, बाय.